गुड मॉर्निंग स्टूडेंट, बघा आपण लास्ट पीरियड मध्ये काय शिकत होतो, किसी के तू किसी के ध्यान में आप लास्ट पीरियड में क्या पढ़ रहे थे? वेरी गुड, हम पढ़ रहे थे न्यू लॉ की चैप्टर। कितना हमने लास्ट पीरियड से बादशाह का आपल्या
आराम करत होता त्याला देखील सोबत घेतले होते आणि सगळ्याचा सगळा रोबोट सोबत झाले आणि सगळे कुठे कशावर प्रवास करत होते उंटावर उंटावर त्याने प्रवास करायला सुरुवात केली आणि जेव्हा उंटावर बसले होते तर सगळ्यात समोर कोणाचा मुंड होता बादशाहचा आणि बाकीचे उंट मागे होते म्हणजे बाकीचे नोकर मागे बादशाहच्या मागे मागे चालत होते आणि ते जेव्हा जायचे होते त्यांना ते एक वाळवंट लागणार होतं वाळवंट म्हणजे ज्वारीचा प्रदेश जैसे ही बादशाह नीचे उतरने लगा सभी नौकरों ने उसे देख लिए और
रस्त्याला पार करून पुढे जायचं असतं आणि दुपारची वेळ होती म्हणून दुपारच्या वेळेमध्ये ऊन भरपूर असते. अशा वेळी राजा का सॉरी बादशाह काय करतो आपल्या उंटाला थांबवतो आणि उंटावरून खाली उतरण्याचा प्रयत्न करत असतो. पण जसा तो उतरत असतो ते सगळ्याच्या सगळ्या नौका त्याला पाहतात. कोणाला पाहतात? कोणाला पाहतात? बादशाहला. तर बादशाहला सगळ्याच्या सगळे पाहतात. विखुरले म्हणजे पसरले. बादशाहला पाहतात सगळ्याच्या सगळ्या लोकर तर नोकर आधी उतरून जातात. जसे नोकर उतरतात तेव्हा बादशाह त्यांना म्हणतो की माझ्या मोतीची माळा माझ्या खूप किमती मोतीची माळा म्हणजे मोत्यांचा हार तुटून पडलेला आहे. हे या वाळूमध्ये तुटून पडलेला आहे आणि चारही बाजूला तो विखरला आहे तर तुम्ही शोधून काढा. कोणाला सांगत आहे? तुम्ही शोधून काढा म्हणून नोकरांना. बघा आणि त्यानंतर तो शोधून काढा आणि काय म्हणतो? ज्याला जो मोती सापडेल ज्याला जो मोती सापडेल तो त्याच्या मालकीचा होईल. देखो हे सगळे लोक कसे जाते ते काले वाले नोकर असे ऐसे में राजा को एक युक्ती सुचती म्हणजेच राजाला एक युक्ती राजाच्या मनात एक युक्ती येते आणि तो करण्याचा ठरवते आणि काय म्हणते की माझ्या मोत्यांचा खूप किमती हार यारे वाळूमध्ये विखरून पडलेले आहे म्हणजे जसा फुटला तर सारे मोती वाळूमध्ये विखरलेले आहे. तर या वाळूमध्ये विखरले तर ते तुम्ही शोधून काढा आणि ज्याला जो मोती सापडेल तर त्याच्या किमती मालकीचा होईल असं म्हणून बादशाह मोठा बसून पुढे निघून जातो. देखो को समज में आ रहा है क्या? अगर नौका सच में बादशाह के हित का सोचते तो आगे जाते या रुकते? यहाँ जो भी बातें हो रही है बादशाह किस टाइप का है काला नौकर कैसा है बाकी के नौकर कैसे है म्हणजे इथे बाकीच्या नौकरांनी काळ्या नौकराबद्दल काय काय विचार केला आहे बादशाह बद्दल ते लोक प्रामाणिक असतात की नाही